माझा व्यवसाय आहे 2003 पासून. 2003 पासून म्हणजे जवळपास 20 वर्ष होत आली. 20 वर्ष. ते तुमच्या परिस्थितीनुसार तुमचा लॉट कोणत्या टाइमिंग विक्रीला येतो, तुमचा लॉट त्याच्यासाठी तुम्हाला ते मॅनेजमेंट करावं लागेल. त्याच्यामधले बारकावे हे त्या गोष्टी तुम्हाला पूर्ण पाठ पाहिजे. तुम्ही अशी पक्षावर नजर फिरवली तर कोणत्या पक्षाला काय झालं हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. आत्ताच एक 2 वर्षाखाली कोरोना नावाचा रोग आला होता. मग त्याच्यामध्ये सगळ्या बाजारपेठा वगैरे सगळं काही ठप्प होतं. मग त्या काळातलं तुमचं नियोजन कसं होतं व्यवसाय त्या काळामध्ये? नमस्कार, गंध शब्दांचा या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करतो. आजचा आपला कार्यक्रम असणार आहे यशोगाथा व्यावसायिकांची. आजची जी यशोगाथा आहे ते तुम्हाला खूप काही शिकवून जाणार आहे की आपला व्यवसाय कसा सुरू करायचा आणि आपल्या निश्चित यशापर्यंत कसा पोहोचवायचा. तर हे सगळं आज आपली यशोगाथा तुम्हाला शिकवून जाणार आहे. तर चला तर मग आजची यशोगाथा जी आहे ती आपण चालू करूया. यशोगाथा चालू करण्यापूर्वी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवीन नवीन ज्या की तुमच्या व्यावसायिक दृष्टिकोनाला बळ देणाऱ्या यशोगाथा तुम्हाला पाहावयास मिळतील. चला तर आपल्या यशोगाथेमध्ये आज एक कुक्कुटपालन आहे. कुक्कुटपालनाविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर कुक्कुटपालनाचा व्यवसाय करणारे व्यावसायिक आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून आपण त्या व्यवसायाची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग नमस्कार. नमस्कार. तुमचं नाव आणि पत्ता सांगा. माझं नाव महादेव यशवंत गुले, राहणार टाकळी, तालुका केज, जिल्हा बीड. माझ्या पोल्ट्री फार्मचं नाव आहे अथर्व पोल्ट्री फार्म. तुमचं नाव आणि पत्ता? गुले बळीराम यशवंत, राहणार टाकळी, तालुका केज, जिल्हा बीड. म्हणजे दोघं भाऊ एकत्र येऊन हा व्यवसाय चालवतात. तर तुम्ही किती दिवसांपासून हा व्यवसाय करताय? हा माझा व्यवसाय आहे 2003 पासून. 2003 पासून म्हणजे जवळपास 20 वर्ष होत आली तुमची. 20 वर्ष. तर सुरुवातीला तुम्हाला या व्यवसायाची संकल्पना कशी सुचली? मी लहान असताना मी माझ्या मामाकडे पुण्याला गेलतो. मग तिथं ते पोल्ट्री फार्मवर काम करत होते. तिथून मला थोडी प्रेरणा भेटली. अच्छा. तर आता हा व्यवसाय करताना तुम्ही जागा कशी निवडली? जागा म्हणजे पूर्वीपासून माझी शेती असल्यामुळे मला जागेची काही कमतरता नव्हती. चुलत्यासोबत याच्यासोबत थोडे इकडले तिकडे करून ती थोडीशी जागा मिळवली आणि जागा पूर्वी वडिलाची असल्यामुळे ते व्यवसाय करायला थोडा सोपा गेला. म्हणजे आणि जागा निवडताना कुठल्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे? जेणेकरून जागा निवडताना पूर्व पश्चिम जागा पाहिजे तुम्हाला. पूर्व पश्चिम आणि कमीत कमी 50 फूट रुंदी पाहिजे जागेची. बरं, आता याच्यासाठी मग तुम्हाला बाकीचेही घटक विचारात घ्यावे लागतील, जसे की बाजारपेठ असेल, कच्च्या मालाचा पुरवठा असेल. मग ह्या घटकांचा तुम्ही विचार करता? बाजारपेठेचं आता काय सगळं मोबाईल ह्याच्यावर चालतं. सगळं कुठं संपर्क होऊ शकतो. हे होतो माल विक्रीचा काही प्रॉब्लेम नाही येणार. तर सध्या तुम्ही किती कोंबड्यांसाठीचं शेड तयार केलेलं आहे? सध्या माझी 30,000ची कॅपॅसिटी आहे. 30,000 कोंबड्यांची. बरं, आता त्याच्यामध्ये कोणते जातीच्या कोंबड्या तुमच्याकडे? माझ्याकडे कावेरी क्रॉस आहे सध्या. कावेरी क्रॉसचा टाकतो. बरं, आता तुम्ही हे जे शेड उभारलेत म्हणजे मग आपण ते शेड पाहू शकतो. तर यांची उभारणी कशी केली? की जमिनीपासून किती उंचावर आहेत? त्याच्यानंतर साधारण जमिनीपासून 3 फूट उंचीवर असावे. जमिनीपासून 3 फूट उंची. आता जमीन आपली कशी सपाट आहे का कशी आहे त्याच्यावर कमी जास्त थोडीफार उंची होऊ शकते. बरं, त्याचा आता स्ट्रक्चर उभा करता तुम्हाला एकूण भांडवल किती लागलं पूर्ण? आता हा जे माझ्या पाठीमागचा आपल्याला शेड दिसतंय याच्यासाठी माझे 40 लाख रुपये गेलेले. पूर्ण 40 लाख? पूर्ण 40 लाख रुपये 3 शेडसाठी. हा. तर आता सध्या तुमच्याकडे किती कोंबडे आहेत? 30,000. 30,000 कोंबडे. आता त्यांचं कोंबड्या म्हटलं की त्यांचं ते चाऱ्याचं पाण्याचं नियोजन आलं. याचं नियोजन तुम्ही कसं करता? याचं नियोजन आता 2015 पर्यंत आम्ही घरी केलं सगळ्यांनी मिळून. आता 2015च्या नंतर लेबर वगैरे ठेवून स्वतःची फीड मिल आहे. स्वतःच्या फीड मिल मध्ये आपण खाद्य वगैरे तयार करतो आणि नंतर कोंबड्याला आणून टाकतो. बरं, आता तुम्ही जे खाद्य तयार करतात त्या खाद्यामध्ये तुम्ही एक रॉ मटेरियल म्हणून काय काय वापरतात? मक्का, सोया DOC आणि 10%. हा, आणि हळद एक सपोर्टली म्हणून. बरं, आता त्याच्यानंतर कोंबड्या म्हटलं किंवा जनावरं म्हटलं की त्यांच्यामध्ये आजाराचं प्रमाण असते. ते कोंबड्यांना कोणते कोणते आजार उद्भवतात? सगळ्यात मोठा कोंबड्याला आजार उद्भवणारा म्हणलं तर RD, CCRD हा आजार उद्भवू शकतो. वातावरणानुसार किंवा व्हायरल इन्फेक्शन त्याला म्हणलं जातं.
कोंबडीच्या भाषेमध्ये, ते व्हायरल इन्फेक्शन सगळ्यात मोठं या पोल्ट्रीसाठी आहे, धोकादायक. त्याच्यावर तुम्हाला नियंत्रण मिळवणं गरजेचं आहे. बरं, आता तुम्ही कोंबड्या आणल्यापासून आणता वेळेस त्याचं वजन किती होतं आणि ज्यावेळेस तुम्ही ते बाहेर विकण्यासाठी लॉट काढतात त्यावेळेस कोंबडीचं वजन किती असतं? आपण ज्यावेळेस पक्षी आणतो हॅचरीमधून, ते 1 दिवसाचा पक्षी असतो, त्याचं वजन साधारण 15 ते 20 ग्रॅम असतं. आणि आपण ते 70 दिवस सांभाळल्याच्या नंतर त्याचं वजन साधारण 1 किलो 300 ग्रॅम राहतं आपलं विक्री. तर आता ते लहानापासून मोठं करण्यापर्यंत त्याचा पूर्ण प्रक्रिया आम्हाला एकदा समजावून सांगा, की जे खाद्य किती दिवसाला दिलं जातं, पाणी दररोज कसं प्रमाणात असावं, त्यानंतर त्याला काही डोसेस वगैरे दिले जातात का, जेणेकरून त्याच्या वाढीला पूरक असतील असे? लहान पक्षी आल्याच्या नंतर सुरुवातीला पहिल्या दिवस गुळ दिला जातो आणि मका भरडा दिला जातो 1 दिवस. दुसऱ्या दिवशी पुन्हा नंतर प्री स्टार्टर 2 ते 15 दिवसापर्यंत दिलं जातं. स्टार्टर 15 ते 40 दिवसापर्यंत दिलं जातं. आणि 40च्या नंतर पुन्हा पूर्णपणे शेवटपर्यंत लॉट निघूस तर फिनिशर असतं. 6व्या दिवशी लासोटा ही लस दिली जाते. 12व्या दिवशी गंभोरा हा लस दिली जाते आणि 18 आणि 27ला लासोटा दिला जातो. परत ते कोंबडी तयार होण्यासाठी किती दिवस लागतात? 70 दिवस लागतात. आता कावेरी क्रॉसचं जर ब्रीड घेतलं तर 70 दिवसामध्ये येतं. त्यानंतर आता बाहेरच्या वातावरणाचा परिणाम हे होतच असतो, मग त्या वातावरणाचा जास्त वाईट परिणाम होऊ नये म्हणून तुम्ही त्याच्यावर उपाययोजना कशी करतात? उपाययोजना म्हणजे साईडचे जे पडदे आहेत वर खाली टायमिंगला घेणे, थंडीच्या दिवसामध्ये थोडे लवकर सोडणे, ही काळजी घ्यावी लागते पडद्याची फक्त. अच्छा, म्हणजे हे जे पडदे लावलेले आहेत तुम्ही, हे पडदे तुम्हाला ऊन, पाऊस, थंडी याच्यापासून ते वाचवतात? संरक्षण देतात. आता तुम्हाला हे पूर्ण व्यवसाय करायला एक मनुष्यबळ लागतं. असे एकूण किती माणसं तुमच्याकडे कामाला आहेत? आम्ही 2 जण आहेत आणि 4 लेबर आहेत, म्हणजे 6 जण. 6 जण मिळून तुमचा हा व्यवसाय कमी चालतो. बरं, आता हे सगळं आपण शेड बद्दलची, कोंबड्याबद्दलची माहिती घेतली. आता कुठलाही व्यवसाय म्हणलं की खर्च आलाच, आणि कुठलाही व्यवसाय करायचं म्हणलं की ते नफ्यासाठीच करतो. मग तुमचा एकंदरीत एका लॉट मागचा खर्च आणि त्यातून उरणारा नफा किती असतो? असा नफा म्हणजे ठराविक नसतो पोल्ट्रीसाठी. ते तुमच्या परिस्थितीनुसार, तुमचा लॉट कोणत्या टायमिंग विक्रीला येतो, तुमचा लॉट त्याच्यासाठी तुम्हाला ते मॅनेजमेंट करावं लागेल. असं नाही किंवा तुम्ही कोंबड्या टाकल्या आणि ते 100% तुम्हाला पैसे मिळवून देतील, हे असं कधीच होणार नाही. त्याच्यामध्ये तेजी मंदी ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला विचारात घ्याव्या लागतील. पहिले मार्केटमध्ये मालाची परिस्थिती कशी काय, त्यानुसार तुम्हाला बॅचेस टाकावं लागतील. तुम्ही जर असं सरसकट टाकत गेलं तर तुम्हाला लॉसच होईल त्याच्यामध्ये. बरं, आता तुम्ही बॅचेसचं म्हणलं, मग एका वेळेची तुमची बॅच जी आहे ती किती लॉटची काढतात? 3 लॉट 10,000 हजाराचा काढतात. 10,000 3 लॉट काढतात. तर साधारणतः 10,000 कोंबड्या आणण्यासाठी, लहान पिल्लं आणण्यासाठी तुम्हाला खर्च किती येतो? आजची बाजार किंमत पिल्लांची 25 रुपये आहे आणि त्यांच्यासाठी खाद्य 100 रुपयाची लागतं. असं 125 लेबर हे चार्जेस धरून 10 रुपये, 130 ते 35 रुपये आजची कॉस्टिंग आहे मार्केटची. आपल्याला 135 रुपये किलोने माल तयार होतो आज. 135 रुपये किलोने लहान पिल्लापासून ते विक्रीपर्यंत. म्हणजे साधारणतः किती वाले 10,000 गुणिले 135 जवळपास एक 13 लाख रुपये भांडवल लागेल. म्हणजे 10,000 पक्ष्यांसाठी. अच्छा, 10 ते 13 लाखापर्यंत तुमचा तो खर्च होतो. आणि तुम्ही तो विकायला काढल्यानंतर तुम्हाला एकूण त्याची किंमत किती मिळते? विकाय काढल्याच्या नंतर आपलं मार्केटमध्ये कोणत्या परिस्थिती, तेजीमध्ये जर माल आला असेल तर 16-17 लाख होतील. तुमचा मंदीमध्ये माल असताल तर 10 लाख रुपये पण होतील, कधी 13 लाख बी मिळतील. म्हणजे आपला माल कोणत्या परिस्थितीमध्ये विक्रीला येतो त्याच्यावर आपलं प्रॉफिट धरलं जातं. एकंदरीत बाजारपेठेत जी त्यावेळेची किंमत असेल त्याच्यानुसार असं फिक्स तुम्हाला किंमत नाही बाजारामध्ये. अच्छा, बरं. तरी अंदाज एक असेलच ना, काही ना काही थोडंफार तरी नफा राहतच असेल? नफा नाही असं म्हणता येणार नाही. मी बऱ्याचशा वेळेस तोटाही घेतलेला आहे पोल्ट्रीमध्ये. हो, ते तोटाही घेतलेला आहे, पण आपलं काम आहे की चलत राहणं. असं नाही की 100% प्रॉफिट मध्येच चालते असं काही नाही पोल्ट्री. कधी नफा होईल कधी तोटा होईल, पण ते तुम्हाला त्या दोन्हीचा कॉम्बिनेशन करून पुढे चालावं लागेल. 1 वर्षभर तुम्हाला हा व्यवसाय करावा लागेल, त्याच्यातून 1 वर्षाचं प्रॉफिट काढता येईल. एका बॅचचं प्रॉफिट काढू शकत नाहीत आपण. अच्छा, बरं. तरी साधारणतः वर्षाला किती निघतं तुम्हाला उत्पन्न? एक 10,000 पिल्ला मध्ये एक साधारण वर्षाचं उत्पन्न 5 लाख रुपये आहे. 10,000 पिलांमध्ये. म्हणजे एकंदरीत तुम्ही वर्षातून 3 लॉट काढतात 10,000चे, तर जवळपास 5 ते 15 लाख रुपये तुम्हाला वर्षाकाठी मिळतात. म्हणजे 15 लाख रुपये तुमचं एक वर्षाकाठीचं उत्पन्न आहे.
तुमचं नेमकं कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग आहे का तुम्ही वैयक्तिकच असं व्यवसाय मी वैयक्तिक करतो. वैयक्तिकच करता? म्हणजे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग वगैरे कुठल्या कंपनीचं नाही, कुठल्या तुमच्याकडे कंपनीचं नाहीये? वगैरे नाही. हा. बरं, आता सगळ्यात महत्वाचं की आत्ताच एक 2 वर्षाखाली कोरोना नावाचा रोग आला हम्म. होता. मग त्याच्यामध्ये सगळ्या बाजारपेठा वगैरे सगळं काही ठप्प होतं. हा. मग त्या काळातलं तुमचं नियोजन कसं होतं व्यवसाय? त्या काळामध्ये माझ्याकडे गोडाऊन असल्यामुळं मी मका स्टॉक करून ठेवलेला होता. बाकीच्या इतर पोल्ट्री फार्मवाल्याला खाद्य मिळालेलं नाही, पण माझ्याकडे मका स्टॉक असल्यामुळं मी माझा माल व्यवस्थित झोपू शकलो आणि मार्केटमध्ये सेल पण करू शकलो. त्या पिरियडमध्ये माझ्याकडे गोडाऊन असल्यामुळे आणि मका उपलब्ध असल्यामुळं मला फीडची वगैरे काही अडचण आलेली नाही आणि त्या पिरियडमध्ये कुणी न माल टाकल्यामुळे मला बऱ्यापैकी प्रॉफिट त्याच्यामध्ये मिळालं. बरं, आता याच्यामध्ये तुमच्या व्यवसायातलं वेगळेपण असं काय आहे? व्यवसाय हा म्हणजे असं कोणीही करायसारखं नाही. जो मेहनत घेईल त्याच्यासाठी प्रॉफिट आहे व्यवसायामध्ये, पण त्याला मेहनत घ्यायची तयारी पाहिजे. हा. जो मेहनत घेईल तो पैसा कमवेल. जर मेहनत नसेल तर पैसा नाही याच्यामध्ये, आणि तुम्हाला स्वतःला झोकून त्याच्यामध्ये देता आलं पाहिजे. हा. म्हणजे व्यवसाय जर करायचं झालं तर आपल्याला तिथं स्वतः हजर असणं गरजेचं आहे. व्यवसायातलं सातत्य, व्यवसायामध्ये जे काही अडीअडचणी आल्या त्याच्यावर मात, त्याच्यामधले बारकावे हे त्या गोष्टी तुम्हाला पूर्ण पाठ पाहिजेत. तुम्ही अशी पक्षावर नजर फिरवली तर कोणत्या पक्षांना काय झालं याचं तुम्हाला सांगता आलं पाहिजे. ते सगळं अनुभवातून मिळालं. बरं, तुम्ही ज्यावेळेस व्यवसाय सुरू करता वेळेस अशा काही अडचणी आल्या का? बऱ्याच वेळेस माझ्याकडे प्रसंग आले. 2005 साली बर्ड फ्लू आला. बर्ड फ्लू मध्ये त्यावेळेस मी पूर्ण अशा एक 5,000 पक्षी असा मोकळा सोडून दिला. त्यावेळेस मध्ये बऱ्यापैकी माझं नुकसान झालं. पुन्हा 2008 मध्ये माझं पूर्ण भांडवल गेलं. आरडी नावाचा रोग आला, त्याच्यामध्ये पूर्ण 4,000 पक्षी माझे मेले. हा, फेकून दिले ते. मग त्याच्यामधून मला 1 रुपया प्रॉफिट उभा राहिला. त्याच्यानंतर मी उभा राहिलो. सातत्य सोडायचं नाही फक्त. म्हणजे काही संकट आले किंवा आपला काही एखादा लॉट जरी पूर्ण गेला तरी त्याचं नुकसान हे आपल्याला सहन करावं लागेल आणि त्याच्यातून खचून न जाता ते आपल्याला पुन्हा उभारी घेऊन आपल्या व्यवसायाची सुरू. पैसा गेलेला तुम्ही बाहेर काढू शकत नाही. तुम्हाला पोल्ट्रीमध्येच राहून पैसा काढावा लागेल. बाहेरून तुम्हाला एवढा पोल्ट्रीमध्ये जे नुकसान झाले ते तुम्ही बाहेरून कधीही तुम्ही भरून काढू शकत नाही. ते पोल्ट्रीमधूनच तुमचं भरून निघेल. अगदी बरोबर. हा. बाहेरच्या व्यवसाय तुम्ही कोणताही केला, काही केलं, त्याच्यातून तुमचं नुकसान भरून निघणार नाही. तुम्हाला नुकसान भरून जर काढायचं असेल तर तुम्हाला नंतर बॅचेस टाकावं लागतील, नियोजन करावं लागेल, सातत्यपूर्ण काम करावं लागेल. अगदी बरोबर. हा. बरं, आता तुमचं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत या व्यवसायाचं नियोजन कसं करतात तुम्ही? सकाळी साधारण 8-9च्या टायमिंगला फिडिंग करायचं. त्याच्यानंतर आतमधले भांडे वगैरे साफ करून घ्यायचे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीच काम आहे त्याचं. आणि एखादा प्रॉब्लेम वगैरे काही येऊ नये म्हणून एखादा स्प्रे घ्यायचा अधूनमधून. 2, 3, 4, 8 दिवसाला एक स्प्रे घ्यायचा. स्प्रे म्हणजे नेमकं काय? ते B904 आणि कोर्सुलिन हे दोन्ही असतं. त्यातला एक स्प्रे आज घ्यायचा, एक स्प्रे नंतर घ्यायचा. त्या स्प्रेचा काय फायदा? व्हायरल इन्फेक्शन साठी असतो. हवेतून येणारे आजार हे ते होऊ नयेत म्हणून एक पूर्व काळजी घ्यायची आपण त्याची. पूर्वनियोजन आहे. पूर्वनियोजन. तर याच्यामध्ये पाण्याचं नियोजन कसं आहे? पाण्याचं नियोजन असं आहे की 1,000 लिटरचे आपण 4 टाक्या ठेवलेले आहेत स्टँडवर. त्या 1,000 लिटरची टाकी भरून ठेवायची. त्याच्यामध्ये टॅबलेट वगैरे असतात पाणी शुद्धीकरणच्या, त्या टाकून द्यायच्या आणि दुसऱ्या दिवशी पाणी भरायचं, फ्रेश पाणी. रोजची रोज पाणी फ्रेश पाणी भरत चालायचं. बोरचं असेल, विहिरीचं असेल, काय जे आपल्याला पाण्याचा स्रोत असेल त्यामार्फत आपण करू शकतो. तर आता तुम्ही एकदम सविस्तर अशी तुमच्या व्यवसायाची माहिती दिली. तर आमचे जे काही श्रोते आहेत किंवा तरुण वर्ग आहे जो बेरोजगार आहे, सुशिक्षित आहे, त्यांच्या हाताला काही कामं वगैरे अशी लवकर मिळत नाहीत, मग त्यांच्यासाठी त्यांनी व्यवसाय सुरू करण्यासाठी तुमचं एक थोडक्यात मोलाचं मार्गदर्शन आम्हाला द्या. माझं सगळ्या तरुणांना एक असं सांगणं आहे, व्यवसाय तुम्ही छोट्या प्रमाणात करा आणि 1 वर्षभर टिकून करा. जिथं बाबा तुम्हाला 2,000 कोंबडी टाकायची तिथे 500 कोंबड्या टाका. त्याच्यामधले बारकावे जाणून घ्या. त्याच्यामध्ये काय कमी जास्त बाजार, मार्केट, व्यापारी हे सगळं घ्या आणि नंतरच मोठी रिक्स घ्या. सुरुवातीला तुम्ही मोठी रिक्स घेऊ नये आणि सुरुवातीला मोठी रिक्स घ्यायसारखा हा व्यवसाय राहिलेला नाही आता. हा, तुम्ही एक छोटी घ्या. 1,000 पिल्लापासून चालू करा. 1 वर्षभर त्याच्यावर काम करा. 1 वर्षानंतर तुम्हाला नफा तोटा, त्यांचे प्रॉब्लेम, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील आणि हे झाल्याच्या नंतर पुन्हा तुम्ही कितीही मोठा तुमच्या अनुभवाच्या जोरावर तुम्ही कितीही मोठा व्यवसाय करू शकता. हे माझं सगळ्या तरुणांना सांगणं आहे. एकदम अतिशय मोलाचं मार्गदर्शन तुम्ही आमच्या तरुणांना केलेलं आहे की सुरुवात तुम्ही हे असं एकदम मोठं करण्यापासून नाही तर छोटे छोटे एकदम अशा पायऱ्या पाडत चला. अशा एक पायरी जर तुम्ही टाकत गेला तर तुम्ही यशापर्यंत नक्कीच पोहोचता. तर तुम्ही तरुणांनी व्यवसाय चालू करण्याच्या बाबतीत मार्गदर्शन तर केलेलंच आहे,
पण आता जर तरुणांनी व्यवसाय चालू केला तर त्यांच्या ते खाद्याचं नियोजन, आता तुम्ही काय करतात, तुम्ही तुमचं वैयक्तिक खाद्य तयार करतात, परंतु बऱ्याच जणांना एवढं खाद्य तयार करणं शक्य नसतं. मग त्यांनी गुंतवणूक मोठी आहे त्याच्यात. गुंतवणूक अशी मोठी आहे, तर ते तुम्ही त्यांना कसं मार्गदर्शन करता, किंवा कुठल्या कंपनीचं खाद्य वापरावं, किंवा खाद्य कुठून आणावं आणि त्याची उपाययोजना कशी करावी? माझं सगळ्यांना एक मार्गदर्शन आहे, किंवा मार्केटमध्ये विविध कंपन्या आहेत, मोठ्या कंपन्या आहेत. तुम्हाला जे योग्य वाटेल त्याचे FCR हे ते सगळं बघून, ते सगळं म्हणजे मार्केटमध्ये चौकशी करून, तुमच्या आजूबाजूच्या फार्मवाल्याला विचारून, वा कोणत्या कंपनीचं खाद्य चांगलं आहे काय आहे हे विचार करून तुम्ही नियोजन. असं कोणी मी म्हणतोय म्हणून हे खाद्य चारू नका, किंवा एखाद्या अनुभव माणसाचं तुम्ही मार्गदर्शन घ्या आणि पिल्लं नामांकित ह्याच्यातून घ्या. ह्या पोल्ट्रीचं जे गणित आहे ते सगळं पिल्लावर आहे. हा, मग पूर्ण पिल्लं आहे. जर तुम्हाला पिल्लं व्यवस्थित नाही जर मिळाली तर तुम्ही व्यवसाय करू शकत नाही. तुमच्या पोल्ट्रीला खाद्य जास्त जाणार, वजन कमी येणार, टायमिंगमध्ये वजन येणार नाहीत. पिल्ले आणि खाद्य तुमचं जर व्यवस्थित असेल तर तुम्ही बऱ्यापैकी पोल्ट्रीमध्ये नफा कमवू शकता. अगदी बरोबर आहे. तर आता पिलांचं नियोजन जे आहे, तुम्ही आता म्हणलात की पिलं तुम्हाला व्यवस्थितरित्या भेटले पाहिजेत, तर जे नवीन व्यवसाय करणार आहेत त्यांना असे पिलं कुठून एकदम चांगल्यारीत्या मिळू शकतील? आता मी जिथून आणतो ते नगरचे गांगर्डे सर म्हणून आहे, त्यांची प्रिया हॅचरी म्हणून आहे. मी तिथून त्यांच्याकडनं पिल्लं खरेदी करतो. एक 10-11 वर्ष झाले. आणि पुन्हा दुसरे बरेचसे आहेत आणखी मार्केटमध्ये आपापल्या अनुभवानुसार. ते दत्ता खोरडे म्हणून पण आहेत, त्यांच्याकडून पण मी घेतो पिल्लं. असे आणखी बरेचसे हॅचरी आहेत. परत ते सगळ्यापेक्षा जास्त थोडा मला बेटर ते गांगर्डे सरांचे पिल्लं वाटले म्हणून मी त्यांचे वापरतो. बरं, आता अजून एक आहे की पिल्लं आणल्यानंतर आता काय होतं, पिल्लं लहान असतात, मग त्यांना ते तिथलं वातावरण आणि आपल्या इकडलं वातावरण थोडंसं सूट होण्यासाठी किती दिवसाचा कालावधी लागतो, आणि तुम्ही ते सूट करण्यासाठी त्यांना काय काय काळजी घेतली जाते? पिल्ला आल्याच्या नंतर आपण काय करतो, त्यांच्यासाठी एक ब्रूडिंग केली जाते. 100 पिल्लाला एक 200 वॅटचा बल्ब लावला जातो. 200 वॅटचा जर थंडीचे दिवस असतील तर 2 बल्ब 100 पिल्लांसाठी लावायचे. जर गरमीचं वातावरण असेल तर एकच लावायचं, एकावर पण चालतं. त्यांना अशी ऊब मिळाली पाहिजे व्यवस्थित. आता पहिलं कसं असायचं, देशी कोंबडीचा व्यवसाय असा असायचा, किंवा म्हणजे आपल्या पारस बागेमध्ये ह्याच्यामध्ये सांभाळला जायचा. मग त्याच्यामध्ये ते लहान पिल्लं निघल्याच्या नंतर ती कोंबडी त्याला अशी ऊब द्यायची पंखाखाली. तशा पद्धतीने त्यांना ते मायेची ऊब त्या बल्बाच्या माध्यमातून आपल्याला तयार करून द्यायची आहे. हा, ते एक 7-8 दिवस तुम्ही केलं तर नंतर मग त्याला पंख वगैरे फिटले नंतर ते मार्गी लागतात. म्हणजे ते एकदा सशक्त झाले त्यांची ते तुम्हाला 12 दिवस त्यांची काळजी घेणं गरजेचं. सुरुवातीचे एक 10 ते 12 दिवस तुम्हाला ती काळजी घ्यावीच लागेल. चालेल. तर तुम्ही दोघं भाऊ एकत्र मिळून हा व्यवसाय करतायत. आता तुम्ही तर एकदम चांगल्यारीत्या आम्हाला मार्गदर्शन केलं. आता तुम्ही आम्हाला 2 शब्दामध्ये तुमचं एक छोटंसं मार्गदर्शन किंवा तुमचं जे काही मनोगत आहे या व्यवसायाबद्दलचं ते थोडंसं व्यक्त करा. आम्ही एकत्र व्यवसाय करतो, पहिल्यापासून एकत्रच करतो आणि अजून पण चालू आहे. जे एकत्र होतंय ते योग्य होते. हा, अगदी बरोबर. त्याच्यामुळे एकत्र केलं एवढं चांगलं होणार, आणि जे फुटून जर केलं असतं तर आतापासून झालं नसतं. अच्छा, अगदी बरोबर आहे. हा, आणि प्रत्येकानं तसंच करावं. जे एकत्र होतंय तेवढं अगदी बरोबर आहे. म्हणजे तुम्ही जर एकत्रितरित्या व्यवसाय केला तर तुमचं जे काही नियोजन आहे ते एकदम चांगले नियोजन न होतं. आणि तुमच्या 2 भावांमध्ये जर काही मतभेद असतील तर ते मतभेद विसरून तुम्ही असे व्यवसाय करा, एकत्रित करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा उत्कर्षही साधतो आणि तुमच्या जे काही कौटुंबिक जे वातावरण आहे ते पण आनंदी राहतं. बरोबर. नमस्कार. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशा नवीन यशोगाथा ह्या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि आणि वेगवेगळे जे व्यवसाय आहेत, वेगवेगळ्या व्यवसायांचं मार्गदर्शनही तुमच्यापर्यंत पोहोचलं जाईल. धन्यवाद.